तर आता आपण बघणार आहोत फिजिक्स मधला हा नेक्स्ट टॉपिक नंबर 4 ज्याचं नाव आहे ऑसिलेशन्स। सुरुवातीला काही थेरी पॉइंट मी त्यातले सांगतोय। ऑसिलेशन या टॉपिकची सुरुवात होते डिफरन्शियल इक्वेशन्सनं। तर त्यामध्ये जर पार्टिकल सिंपल हार्मोनिक मोशन परफॉर्म करत असेल तर त्याचे वेगवेगळे डिफरन्शियल इक्वेशन्स आहेत आणि त्या डिफरन्शियल इक्वेशनवरून आपण 3 व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो। एक आहे डिस्प्लेसमेंट, दुसरे आहे वेलॉसिटी, तिसरे आहे ॲक्सेलरेशन। आता तिघांचे फॉर्म्युले त्यानुसार आहेत। ॲक्सेलरेशनचा मी पहिला घेतो, तो आहे -ω²x। वेलॉसिटीचा जो आहे तो आहे ±ω√a² - x²। आणि डिस्प्लेसमेंटचा आहे a sin ωt + α। तर हे 3 फॉर्म्युले डिस्प्लेसमेंट, वेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशनचे आहेत। पुन्हा त्याच्या मॅक्झिमम कंडिशन्स आहेत, मॅक्झिमम आणि मिनिमम कंडिशन। तर डिस्प्लेसमेंट मॅक्झिमम असते एक्स्ट्रीम पोझिशनला, ती ±a इतकी घेतात। मिनिमम असते 0 मीन पोझिशनला। वेलॉसिटी मॅक्झिमम असते aω मीन पोझिशनला आणि ॲक्सेलरेशन मॅक्झिमम असतं aω², हे असेल ॲट एक्स्ट्रीम पोझिशन। तर ह्या त्याच्या मॅक्झिमम आणि मिनिमम कंडिशन्स आहेत। त्यानंतर पुढे आहे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ SHM। त्यानंतर आहे SHM ॲज प्रोजेक्शन ऑफ UCM ऑन एनी डायमीटर। त्याच्यानंतर आहेत डिफरंट एनर्जीज ऑफ पार्टिकल इन सिंपल हार्मोनिक मोशन। 3 टाइपच्या एनर्जीज आहेत। पहिले आहे कायनेटिक एनर्जी, दुसरे आहे पोटेन्शियल एनर्जी आणि त्यानंतर आहे टोटल एनर्जी। कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला होतो ½mω² a² - x²। पोटेन्शियल एनर्जीचा आहे ½mω² x² आणि टोटल एनर्जीचा आहे ½mω² a²। तर दीज आर द एनर्जीज ऑफ पार्टिकल इन सिंपल हार्मोनिक मोशन। त्यानंतर आहे कंपोजिशन ऑफ SHM किंवा कंपोजिशन ऑफ 2 SHMs अलॉंग सेम पाथ हॅव्हिंग सेम पिरियड, हा एक पॉइंट आहे। आणि त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे तो सिंपल पेंडुलमचा आपण एक घेतो की जर एखादा सिंपल पेंडुलम ऑसिलेट होत असेल तर त्याचा टाइम पिरियड असा घेतात t = 2π√L/g। आणि यामध्येच त्याचा एक टाइप पण आहे ज्याला आपण सेकंड्स पेंडुलम म्हणतो की ज्या सेकंड्स पेंडुलमचा टाइम पिरियड असतो 2 सेकंद इतका। त्यानंतर त्याचे लॉज पण आहेत, सिंपल पेंडुलमचे लॉज। पहिला आहे लॉ ऑफ लेंथ, दुसरा आहे लॉ ऑफ ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, लॉ ऑफ मास आणि लॉ ऑफ आयसोक्रोनस। तर असे काही ठराविकच पॉईंट मी यामध्ये घेतलेले आहेत। जर तुम्ही टॉपिक रीड केला तर त्यामध्ये अजून तुम्हाला एक्स्ट्रा पॉईंट्स मिळतील, कारण हा टॉपिक थिअरॉटिकली थोडासा मोठा आहे। जेवढे महत्त्वाचे फॉर्म्युले इथं आपल्याला लागणार आहेत तेवढेच मी इथं डिस्कस केलेले आहेत। ठीक आहे, त्यानंतर आपण यावरती असणारे काही प्रॉब्लेम्स किंवा न्यूमेरिकल आपण बघणार आहोत। 1 बाय 1 आपण हे प्रॉब्लेम चेक करू शकतो। तर त्यातला पहिला जो प्रॉब्लेम आहे किंवा न्यूमेरिकल आहे ते असा आहे, अ मास इज सस्पेंडेड फ्रॉम द स्प्रिंग हॅव्हिंग स्प्रिंग कॉन्स्टंट k is displaced vertically and released. It oscillates with period t. The weight of mass suspended is. तुम्हाला त्या मासचं वेट त्यांनी विचारलेलं आहे। काय काय त्यात नोटेशन आलेले आहेत बघा। तर पहिलं जे नोटेशन आहे ते आहे स्प्रिंग कॉन्स्टंट k, त्यानंतरचं एक नोटेशन आहे टाइम पिरियड t चं, आणि त्यानंतर तुम्हाला त्याचं वेट फाइंड आउट करायचं आहे। तर ही व्हॅल्यू आपण इथं काढू शकतो। मग त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा जो फॉर्म्युला यूज करणार आहोत तर तो t चा फॉर्म्युला यूज करूया, ज्याला आपण पिरियड असं म्हणतो। तर पिरियडचा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे 2π/ω। आणि यानंतर यात एक रिप्लेसमेंट आपल्याला करता येते जे SHM मध्ये आपण घेतो। तर mω² ला आपण ॲज अ k मानतो, तो फोर्स कॉन्स्टंट असतो k, आणि याच्यावरून जर ω² काढला तर तो होणार मग k/m, आणि जर ओमेगा फक्त काढला तर तो होतो √k/m। आता ही व्हॅल्यू मी इथं टाकतो
जे टीचा फॉर्म्युला होणार 2 पाय अपॉन रूट के अपॉन एम, आणि याला जर आपण न्यूमरेटरला नेला तर टी होणार 2 पाय रूट एम डिवायडेड बाय के, हे न्यूमरेटरला नेल्यानंतर होईल. त्यानंतर मी याचं स्क्वेअरिंग करतो. ऑन स्क्वेअरिंग हा फॉर्म्युला होणार टी स्क्वेअर इज इक्वल टू 4 पाय स्क्वेअर, याचं रूट साईन कॅन्सल होणार इंटू एम डिवायडेड बाय के, आणि फायनली हा फॉर्म्युला मी फक्त एम मध्ये रिप्लेस करतो. जर एम मध्ये रिप्लेस केला तर के या साईडला येणार टी स्क्वेअर इंटू के, आणि तो 4 पाय स्क्वेअर डिवायडेशनला येणार अपॉन 4 पाय स्क्वेअर. आणि आता तुम्हाला त्यांनी वेट विचारले, त्या बॉडीचं वेट. मग जर वेट काढायचं असेल तर यमला फक्त जी न मल्टिप्लाय करा, तर एम जी ही टर्म म्हणजे असेल वेट. म्हणजे याचा अर्थ या फॉर्म्युल्याला सुद्धा तुम्ही जी न मल्टिप्लाय करू शकता, म्हणजे टी स्क्वेअर के जी डिवायडेड बाय 4 पाय स्क्वेअर. आता हाच ऑप्शन तुम्हाला दिसेल त्यामध्ये टी स्क्वेअर के जी अपॉन 4 पाय स्क्वेअर, म्हणजे ऑप्शन असेल हा बी के टी स्क्वेअर जी अपॉन 4 पाय स्क्वेअर. तर हे पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आपण इथं काढला. सिमिलर वेने आपण सेकंड प्रॉब्लेम पण बघूया, ज्यामध्ये द इक्वेशन ऑफ डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग एसएचएम इज एक्स इज इक्वल टू 0.25 साइन 200t, देन द मॅक्झिमम वेलॉसिटी इज. तुम्हाला त्या पार्टिकलची मॅक्झिमम वेलॉसिटी त्यांनी विचारलेली आहे. तर काय काय गिव्हन आहे बघा, की इक्वेशन तुम्हाला दिलेलं त्यांनी दिसेल. इक्वेशन आहे एक्स इज इक्वल टू 0.25 साइन 200t. ओके, तर आता यामध्ये आपण काही स्टँडर्ड व्हॅल्यू काढू शकतो, जे या इक्वेशनला आपण कम्पेअर करूया. असं जर कंपॅरिझन केलं एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी, हे डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन आहे स्टँडर्ड. मग ऑन कंपॅरिझन काय होणार, ए ची व्हॅल्यू मिळणार 0.25, आणि त्यानंतर ओमेगाची व्हॅल्यू मिळणार आहे 200. या दोन व्हॅल्यू मिळेल 0.25 मीटर आणि 200 रेडियन पर सेकंद. आणि जर तुम्हाला मॅक्झिमम वेलॉसिटी काढायची असेल व्ही मॅक्स, तर व्ही मॅक्सचा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे ए ओमेगा. तो कधी कधी प्लस मायनस ए ओमेगा सुद्धा घेतात, किंवा ए ओमेगा घेतला तरी सुद्धा चालतो. तर यात व्हॅल्यू फक्त पुटअप करा. आता हे 0.25 सेम इंटू 200 किती येणार बघा सोडून. आता हे 2 0 साईडला ठेवले, 25 इंटू 250, 2 डेसिमल शिफ्ट केले, इथंपर्यंत आलं. म्हणजे तुमचं फायनल आन्सर झालं 50 मीटर पर सेकंद. तर तो त्यातला सी ऑप्शन तुम्हाला मिळेल, की या प्रॉब्लेमचा आन्सर आहे 50 मीटर पर सेकंद. सिमिलर वेन आपण थर्ड प्रॉब्लेम पण चेक करू, की ज्यामध्ये त्यांनी काय दिले बघा. तर इन एसएचएम द पाथ लेंथ इज 4 सेंटीमीटर अँड मॅक्झिमम ॲक्सेलरेशन इज 2 पाय स्क्वेअर सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. द टाइम पिरियड ऑफ मोशन इज. तुम्हाला त्यांनी टाइम पिरियड विचारलाय त्या मोशनचा किंवा पार्टिकलचा. आता एसएचएम मध्ये टोटल पाथ लेंथ त्यांनी दिले. पाथ लेंथ ही टोटल असते बरं का अशी, कारण एसएचएम मध्ये आपल्याला माहिती आहे जी सेंटरची पोझिशन असते ती मीन, आणि इकडल्या दोन असतात त्या एक्स्ट्रीम पोझिशन. टोटल पाथ लेंथ त्यांनी दिलेली आहे 4 सेंटीमीटर इतकी. मग यावरून जर आपण फक्त ॲम्प्लिट्यूड त्याचं काढलं, हे टोटल पाथ लेंथच्या हाफ असेल, म्हणजे 4/2 म्हणजे ते असेल 2 सेंटीमीटर. म्हणजे तुम्हाला ॲम्प्लिट्यूडची व्हॅल्यू इथून मिळेल 2 सेंटीमीटर. मॅक्झिमम ॲक्सेलरेशन त्यांनी दिले, म्हणजे ॲक्सेलरेशनची मॅक्झिमम व्हॅल्यू दिलेली आहे, जी किती आहे 2 पाय स्क्वेअर इतके आहे सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि त्यांनी टाइम पिरियड विचारलेला आहे मोशनचा. तुम्हाला टी ची व्हॅल्यू तिथं काढायची. आता तुम्हाला ॲक्सेलरेशन मॅक्स तर त्याची व्हॅल्यू माहिती असेल, तर ती जर व्हॅल्यू आपण घेतली म्हणजे ॲक्सेलरेशन मॅक्स, तर याचा स्टँडर्ड फॉर्म्युला जो आहे तर तो काय घेतो आपण ए ओमेगा स्क्वेअर. हा त्याचा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. पुन्हा आपण यातल्या ओमेगाला रिप्लेस करूया टी मध्ये, तो असेल 2 पाय बाय टी. ही व्हॅल्यू वरती टाकूया, म्हणजे ॲक्सेलरेशन मॅक्सची व्हॅल्यू काय होणार आहे बघा. आता ए हा तसाच, ह्या ओमेगाचा स्क्वेअर करतो मी, 2 पाय टी 2 पाय अपॉन टीचा स्क्वेअर,
म्हणजे तो होणार 4π² आणि आता त्यांनी फक्त टी विचारलाय त्यामुळे हा t² इकडे आणतो मी हा आणि ही व्हॅल्यू खाली नेतो a × 4π² ॲक्सलरेशन मॅक्स. आता यात व्हॅल्यू तुम्ही पुटअप करू शकता. a आहे 2 त्यानंतर 4π² तसाच ठेवतो मी आणि ॲक्सलरेशन मॅक्सची व्हॅल्यू तुम्हाला दिली ती आहे 2π². आणि आता याला जर आपण सोडवलं तर हे कॅन्सल झालं t² मिळाला तुम्हाला 4 आणि t² जर 4 असेल तर t ची व्हॅल्यू येणार आहे 2 ते त्याचं रूट मिळेल ते असेल 2. तर मग या थर्ड क्वेश्चनचा आन्सर आहे 2 सेकंद म्हणजे तो ऑप्शन झाला तुमचा ए. सिमिलर वेन आता नेक्स्ट प्रॉब्लेम ही आपण बघूया की ज्यामध्ये आपल्याला आता त्यांनी काय दिले बघा. टोटल एनर्जी ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग SHM is 25 joule when particle passing through the mean position then its velocity is आणि ब्रॅकेट मध्ये तुम्हाला मासची व्हॅल्यू दिलेली आहे किंवा त्या पार्टिकलचं मास असेल 0.5 kg. आता हा कसा सोडवणार बघा. पहिले गिवन चेक करूया. टोटल एनर्जी ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग SHM म्हणजे टी दिलेला आहे तुम्हाला 25 जूल when particle passing through mean position. आता मीन पोझिशनला वेलॉसिटी ही नेहमी मॅक्झिमम असते आणि ती वेलॉसिटी तुम्हाला फाइंड आउट करायची आहे. त्यात त्यांनी m अगोदरच दिलाय 0.5 kg इतका. आता ही Vmax कशी काढणार त्यासाठी मी टोटल एनर्जीचा फॉर्म्युला यूज करतो. तर टोटल एनर्जी ऑफ पार्टिकल इन SHM त्याचा फॉर्म्युला आहे 1/2 m⍵² इंटू a². हा त्याचा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. मी याला असं लिहितो बघा 1/2 m ह्याला एकत्र ब्रॅकेटमध्ये लिहितो a² इंटू ω². ठीक आहे. आणि आपला Vmax चा एक फॉर्म्युला आहे जो अगोदर आपण बघितलाय तो आहे a⍵. मग जर Vmax a⍵ असेल तर a²ω² ही व्हॅल्यू होणार Vmax² ची. म्हणजे हाच फॉर्म्युला असा पण होईल टोटल एनर्जी इज इक्वल टू हाफ m Vmax². म्हणजे यालाच आपण Vmax² ने रिप्लेस केलं. आणि फायनली ती जर व्हॅल्यू आपल्याला काढायची असेल तर Vmax² इज इक्वल टू हा 2 इकडे आला 2 इंटू टोटल एनर्जी आणि डिवायडेशनला येणार तो m मास ची टर्न डिवायडेशनला येईल. आता यात परत व्हॅल्यू टाकूया ज्या गिवन मध्ये आहेत. 2 टोटल एनर्जी आहे 25 जूल मासची व्हॅल्यू आहे 0.5 kg. आपण याला सोडूया काय होणार बघा. आता 25 इंटू 2 50 डिवायडेड बाय 0.5 आणि जर याला सोडवलं तर 1 0 वाढवा 5 होईल. 500 आपण 5 म्हणजे हे आन्सर 100 झालं Vmax². आणि याच्यानं फक्त Vmax जर काढला तर 100चा आपल्याला रूट घ्यावं लागेल. ते रूट म्हणजे असेल 10. म्हणजे याचा आन्सर जे आहे तर तो असेल ऑप्शन सी 10 मीटर पर सेकंद. सिमिलर वेने आपण पुढचा प्रॉब्लेम घेऊया. प्रॉब्लेम नंबर 5 ज्यामध्ये काय दिले बघा. द ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲट अ प्लेस इज π² मीटर पर सेकंड स्क्वेअर. देन द टाइम पिरियड ऑफ सिंपल पेंड्युलम ऑफ लेंथ 1 मीटर इज. तुम्हाला इथं सिंपल पेंड्युलमचा टाइम पिरियड काढायचा आहे ज्याची लेंथ त्यांनी दिलेली आहे बघा. काय दिले लेंथ 1 मीटर इतकी आणि त्याचा ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजे जी ची व्हॅल्यू दिले π² मीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि तुम्हाला विचारलाय त्यांनी टाइम पिरियड. आता टी चा फॉर्म्युला त्याला वापरूया स्टँडर्ड 2π√L/g. यात व्हॅल्यू पुटअप करतो. L आहे 1 मीटर जी आहे π². आणि जर आपण याला सोडवलं तर π² रूट बाहेर काय पडणार पाय त्यामुळे ते 2π/π होईल. आणि याला सोडवलं तर π कॅन्सल झाला. फायनल आन्सर मिळेल 2. म्हणजे त्या प्रॉब्लेमचं जे आन्सर आहे ते असेल सी ऑप्शन 2 सेकंद. तर तो प्रॉब्लेम तिथं कंप्लीट होतो. आणि त्याच वेळेला आता आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया नंबर 6
की ज्यामध्ये काय दिले बघा आता, द पिरियडिक टाइम ऑफ बॉडी एक्झिक्युटिंग SHM इज 3 सेकंद. आफ्टर हाऊ मच टाइम इंटरवल फ्रॉम इट्स टाइम t इज इक्वल टू 0 विल इट्स डिस्प्लेसमेंट बी हाफ ऑफ इट्स एम्प्लिट्यूड. म्हणजे अशी एक कंडिशन आहे ती आपल्याला त्यामध्ये वापरायची. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी दिला आहे टाइम पिरियड ऑफ बॉडी एक्झिक्युटिंग SHM. म्हणजे तुम्हाला टी ची व्हॅल्यू त्यांनी सुरुवातीला दिलेली आहे 3 सेकंद इतकी. आणि विचारले काय त्यांनी, आफ्टर हाऊ मच टाइम इंटरवल, म्हणजे तुम्हाला टाइम काढायचा आहे फ्रॉम टी इज इक्वल टू 0 की ज्यावेळी काय होणार, विल इट्स डिस्प्लेसमेंट बी हाफ ऑफ इट्स एम्प्लिट्यूड. म्हणजे त्या पार्टिकलची जी डिस्प्लेसमेंट आहे x, तर ती एम्प्लिट्यूडच्या हाफ असली पाहिजे. म्हणजे x हा इक्वल टू a/2 असेल त्यावेळी असणारा टाइम तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे. मग आता यासाठी मी परत काय करतो, आपला डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला आहे x चा स्टँडर्ड, तो घेतो. x इज इक्वल टू a साइन ओमेगा टी, हा स्टँडर्ड वापरू शकता. पुन्हा ओमेगाला मी रिप्लेस करून घेतो यामध्ये a साइन 2π डिवायडेड बाय t इंटू स्मॉल t. आणि आता यामध्ये जर व्हॅल्यू टाकले आपण, x ची व्हॅल्यू मी घेतो आता a/2 इज इक्वल टू a साइन 2π/t इंटू स्मॉल t. a कॅन्सल, व्हॅल्यू 1/2 इज इक्वल टू साइन 2π/t इंटू स्मॉल t. किंवा और याला असंही लिहू शकतो, साइन ऑफ 2π/t इंटू स्मॉल t इज इक्वल टू 1/2. मग समजा मी या टोटल टर्मला ॲज अ थिटा मानलं तर साइन थिटा हा 1/2 झाला. मग साइन थिटा 1/2 कधी असतो, इफ थिटा इज इक्वल टू 30 डिग्री. मग थिटा त्यावेळेचा 30 डिग्री असायला पाहिजे. म्हणजे आन्सर असेल 2π/t इंटू स्मॉल t इज इक्वल टू 30 डिग्री. आता यात व्हॅल्यू टाकतो मी 2π, किंवा यात पायची व्हॅल्यू घेतो मी 180 डिग्री, कारण पाय रेडियन अँगल आहे तो, पाय रेडियन इज 180 डिग्री इंटू स्मॉल टी, तसाच कॅपिटल टी त्यांनी दिला आहे 3 सेकंद इज इक्वल टू 30 डिग्री. आणि त्याला प्रॉपर सोडवा तुम्ही, कसं होणार बघा, 2 इंटू 180/3 60 इंटू स्मॉल टी इज इक्वल टू 30 डिग्री. आणि त्यानंतर पुन्हा t इज इक्वल टू, हा 30 तसाच राहील, अपॉन 60 इंटू 2 120, तो डिवायडेशनला मी नेतो, अपॉन 120. 0 0 कॅन्सल, 3 डिवायडेड बाय 12 1/4. म्हणजे फायनल जो t आहे तो तुम्हाला मिळेल 1/4 सेकंद. तर हे आन्सर असेल त्या लास्टच्या प्रॉब्लेमचं. तर यानुसार ह्या वेगवेगळ्या टाईपचे आपण प्रॉब्लेम्स इथे घेतलेले आहेत. एक्झामला सुद्धा या पद्धतीचेच प्रॉब्लेम तुम्हाला विचारले जातील. सॉल्व मेथड थोड्याशा मी डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाच्या दिलेत, थोड्याशा लेंथ आहेत. अशा सॉल्व मेथड तुम्ही अजून थोड्याशा फास्ट वेनं सोडवून ते आन्सर विदिन दॅट टाइम लिमिट काढू शकता. फक्त एक फॉर्मॅट तुमच्या समोर आहे, याचं प्रॅक्टिस केल्यानंतर तो प्रॉब्लेम अजून फास्ट आपण सोडवू शकतो.